निश्चितच तुम्ही जेवढं हिंदी चांगलं बोलताय, मराठी तर तुम्ही बोलताच, पण जी बोलीभाषा आपली इथली आहे मालवणी, ती सुद्धा तुम्ही बोलता असं मला माहिती आहे. आणि तुमचं शिक्षण असेल, तुमच्या लहानपण असेल, बालपण असेल, ते सगळं आपल्या सावंतवाडीत गेलं आहे, आपल्या कोकणात गेलेलं आहे. त्याबद्दल काय सांगाल? आणि मालवणीत म्हणजे तुमका इतकी चांगली मालवणी अजूनही कशी येता? माझो मुख्य उद्देश तोच असा. मी फक्त मालवणीच बोलतोय, जास्त मराठी बोलणे ना, हिंदी फक्त तडे बोलतोय. हडी येल्यानंतर माझो जास्त गावातल्या सगळं म्हाताऱ्या शेतात वावरणा, क्योंकि लहानपणापासून मी पहिलो मराठी शाळेत शिकलोय. आपल्या ते माझे प्रभू गुरुजी होते, शिकवणारे म्हाका 7वीपर्यंत त्यांनी शिकवल्यानी. नंतर आरपीडी नंतर विनायक सरांनी, पहिले ढोकरे सर होते, राणेबाई होते, आणि ते विनायक सरांनी माझो हात धरल्यानी त्याच्यानंतर शैलेश सरासारखो गावले आमका गुरुजी. त्यांनी पुढे गेल्यानंतर एकच ध्येय होतं माझा होता काय, की गावाकडची लोक मेहनत करतात, आपल्या गावाक आम्ही काहीतरी नाव द्यायचं, आपल्या गावाचं नाव काहीतरी पुढे यायचा, हेच माझं ध्येय होतो. आणि गावाकडे आता पण लोक बोलतात तू मी डायरेक्ट मालवणी सुरू करते, कारण माका मालवणी माझी भाषा असा. आणि माका ही मी थैसर पण बोलते. आणि थैसर कोणतरी गावलो आपले IPS पांडे आहात, तिचं DIG आपला काश्मीर झोनमध्ये, ते गावले की आम्ही दोघे मालवणी, तर पहिले मालवणी बोलतो, मग बाकीचा बघतोय काय. दुसरा हा गोष्ट की मालवणी माणूस ह्यो कितको कडक असा, माशासारखो मसाल्यासारखो. मालवणी मसालो असो कडक, तसो मालवणी माणूस कडक, ह्या आम्ही सिद्ध करून दाखवले मी थिसर. आणि जरूरत पडली तर ह्याच्या पुढे सुद्धा परत दाखवतलं. आणि देवाक एकच आशीर्वाद सांगतं की असो काहीतरी म्हाका मोको गावतो, परत म्हाका मोको दी, आणि ते म्हाका सिद्ध करू दाखवण्यासाठी फक्त प्रोत्साहन देत राहो. मी आता बाकीचा पुढे बघतोय.